Okay, 1, 2, 3 start. The already start. Healing by eyes. TOG gangster. I love to the passion. To viral sensation. Representing nation. पण नखरे हजार. किती साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली आयलिश तुझ्या डायमंड तुझ्यासाठी काय पण तुझे नखरे हाय पण I like it तुझं नोज पिन इयरिंग आयलॅशेस ब्लिंग ब्लिंग हायलाइट ब्लश आणि लिपस्टिक पिंक पिंक ए माझी गर्ल ए जाने जिगर ए चमक हल्लो मी तुझा किंग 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 जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी हाय तुझी कंबर एक नंबर तुला 100 पैकी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे ते घे ते घे शेक एक झप्पी पाहिजे म्हणून ना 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 पप्पी पाहिजे म्हणून